भावशी का आला? काय झालं काय झालं? आज वार काय आहे? बुधवार. बुधवार मेल्या बुधवार मच्छी चोवार. मच्छी चोवार. घरी आईने काय केलं? काय केलं? मटकीची उसळ. मटकीची उसळ. एकतर सकाळपासून त्या इंस्टावरच्या सी फूडच्या रीला बघून तोंडात पाणी सुटल्या, पण घरी आईने गुगली टाकल्या. अरे रे, ए तू बिल्डिंग मध्ये राहतोस ना? तरीच घर एके घर संस्कृती तुमच्या घरात जा बनवला ना तास तुमका खाऊक लागता. मी बघ चाळीत राहतय, आमचा विषयच वेगळा. म्हणजे आमच्या घरात आज शेपूची भाजी बनवली आहे, पण तरी सुद्धा मच्छी खाऊक माका ऑप्शन असत. वाव, का कसं काय? कारण मी चाळीत राहतय ना. होय काय? चल तुका देखवते. चल. ही आमची मालवणी चाळ. मस्त. चल. या सावतांचा घर, यांच्याकडे आज पापलेट असत. पापलेट. ए चल पुढे, अजून पण ऑप्शन असत. या दळव्यांचा घर. दळवी. यांच्याकडे आज सुरमई असा. खया सुरमई. ए चल पुढे, अजून ऑप्शन असत. ह्या तावड्यांचा घर. यांच्याकडे आज कोळंबी असा. कोळंबी या घरात कडी लावली आहे ना. चल पुढे. ह्या माझा फेवरेट काय? सोनवण्यांचा घर. यांच्याकडे आज बांगडे असत. बांगडो. वा वा. मग काय पाहिजे तू यातला? भावाशी बांगडो खायची खूप इच्छा, पण त्यांच्याकडे कसा मागायचा? कसा वाटतं ना? कसा मागायचा? चल तुका देखवते. चल. आहे आहे आहे. काय रे मेल्या, काय झाला आरडूक? अगे आहे सोनवण्यांकडे गेले. त्यांचं बाबू माहित आहे ना, मच्छी खाऊक नाटकी करता. पण आपल्याकडे शेपूची भाजी आहे ना, ती जरा वाटी टाकून दे. बाबू तर बाबूच असय, थांब जरा हडतय. शेपूची भाजी किती? अरे चाळीतला बार्टर सिस्टम. म्हणजे बांगड्याची वाटी हकडे आणि शेपूची वाटी तकडे. या घे. हा. काकी हे घ्यावा. अरे वा, शेपूची भाजी. बरं झाला, माझ्या बाबूक शेपूची भाजी खूप आवडता, नाहीतरी त्याच्या घशात काटा अडकतो. शेपूची भाजी तकडे आणि बांगड्याची वाटी हकडे. अरे ही तर आमचीच वाटी असा. काय? ह्या बघ, सौ सरिता सोनाने या सप्रेम भेट माझ्या मामान आहेरात दिली होती, तरी माका वाटलास ही वाटी तुझ्या औशीकडेच असताली. अरे ही तर सोनाण्यांचीच वाटी, हा यातच भाजी देते. असंच काहीतरी झालं असत. काय झाला? तू चाळीत नाही राहत ना, मग तुका नाही कळतला. चल चला गो येतो. हे बाळा थांब. आमच्या बाबू वांगडा जेवूक बस. तू असलास ना की 2 घास जास्त जेवता तो. जरा वाईस बस. हा पण काकी याचा काय? ह्या का पण बसो. बस रे बाबू. मच्छी मच्छी मच्छी.